आई बोला तसा जीवन कोणे गोडले खाणीच आहे जीवन कोणशी सांग झाली भ्रांत्या जेसू बरोबर ना तुलो जेसू जपाना गेलो की नाना जेसू इंडा खायलो साहेबा जीवन कोणे गोडले खाणीच आहे जेसूची पूड उशी साडे सोडली काही आई बोला तसा जेसू बरोबर ना तुलो जेसू मात्र जेसूचे जीवन पण एक वड बोगला जर तर कितेंय वैयक्तीक रितीन लाभ आसा तर कोणी फट मानूंक तयार वैयक्तीक रितीन लाभ आसा तर फट मानूंक तयार पूण कितेंच आदाय नासतना कोण फट मारीत दॅट्स ऑल युअर ऑनर